नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते। तर आज आहे 27 तारीख आणि आता वाजले आहेत रात्रीचे 8:30 आणि आज माझ्याकडे मेकअप होता नवरीचा आणि तिथून मी खूप उशिरा आली संध्याकाळी। त्याच्यानंतर मग आम्ही नवरीची विदाई वगैरे होते तर मग तिथे थांबलो होतो। इकडे आमच्या कॉलनीतलंच लग्न होतं त्याच्यामुळे थोडासा वेळ झाला आणि त्याच्यानंतर मी गेली। आता केशव पण आलाय आणि त्याच्यानंतर मग मी मार्केटला गेली होती। तिथून मग यांच्यासाठी एक गिफ्ट घेतलं आणि केक आणला आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक। तर 8:30 आधीच वाजलेले आहेत। मंथ एंडिंग आहे म्हणून ते थोडंसं उशिराच येतील, पण तोपर्यंत माझं एका तासामध्ये थोडंसं मी सजावट करणार आहे। पुढे डेकोरेशनचं मुलांजवळ मी बलून वगैरे देऊन दिले, त्यांना म्हटलं तुम्ही बलून फुलवा आणि इकडे मी स्वयंपाक करते। तर आज मला लवकरात लवकर स्वयंपाक करायचा, त्याच्यामुळे मग मी रेडीमेड मसाल्याची भाजी करणार आहे। कारण एवढा मला मसाला वगैरे बनवायला वगैरे आता वेळ नाही, कारण आधीच 8:30 वाजलेले आहेत आणि मला बनवायची आहे पनीरची भाजी। तर मी पटक्यात कशी बनवते पनीरची भाजी तर ते आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे। चला तर मग आजच्या व्हिडिओला हे पहा तुम्ही, कॉटवर मी आज म्हणजे बेडशीट वगैरे सगळं धुतलेलं होतं आणि पिलो कवर पण धुतले होते, त्याच्यामुळे ते सगळं मला पिलो कवर घालायचे आहेत आणि इथं बेडशीट पण टाकायची आहे। आणि हे इकडं मुलांचं चालू आहे। काय चालू आहे तुमचं दोघांचं? काय करतोय केशव? डेकोरेशन करायचंय का? केशवला डेकोरेशन करायचंय आणि त्याच्यासाठी तो पण हेल्प करतो आहे रूम क्लीन करण्यासाठी। ठीक आहे, मम्मीच्या बांगड्या पण वरच पडल्या आहेत है ना? सॉरी बेटा, दे माझ्याकडे, मी ठेवून दे ना। घालून घेऊ का? ठीक आहे। आणि इकडे हे बेडशीट वगैरे टाकायचं आहे, थोडंसं डेकोरेशन करायचं आहे। तुम्हाला मी टायमिंग दाखवते, 8:30 वाजलेले आहेत। तर बघू आमचं ते येतात तोपर्यंत होतं की नाही होतं, हे आमच्या स्वतःसाठीच चॅलेंज असणार आहे। तर चला मी आता पटापट मस्त स्वयंपाक करते आणि तुमच्यासोबत शेअर सुद्धा करते। तर मी हे इकडे घेतलं आहे पनीर आणि सोबतच हा मी घेतला आहे मटर पनीर मिक्स मसाला सुहानाचा। तर हा मसाला मी टाकणार आहे। बाकीची तयारी माझी करून झाली आणि हे टोमॅटो, कांदे आणि लसूण सुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं। आता मुलांची तुम्हाला तयारी दाखवते। तू काय करतोय? हे पाक इकडे काव्या मस्त बेडशीट टाकते आणि केशव बलून्स फुगवतोय है ना? किती केले तू? आताशी 4। अरे बाप, केशवने पा किती बलून्स फुगवून दिले। नाही ग, हे त्यानेच फुगवले, माझ्याजवळ आणले आणि त्याने गाठ मारायला। आणि हे इकडं त्यांचे हॅपी बर्थडे नाव। अरे हो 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 हो, छान छान छान। तर तिकडे चालू आहे बलून्स वगैरे करतायत ते आणि आपला इकडं मसाला पण झालेला आहे। तर हे पा इकडे टोमॅटो आणि कांदे मिक्स केलेले आहेत ना, गाठ बांधून देऊ दाखवा माझं। तर हा इकडं मी मटर पनीर मसाला आहे ना, हा टाकून घेतला आहे। टाकलं याच्यामध्ये पाणी, मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते मिक्स करून घेतलंय मस्त। ठीक आहे, त्याचं दूध टाकावं लागतं त्याच्यामध्ये, पण आता दूध अवेलेबल नाही आहे त्याच्यामुळे मग मी पाणी टाकून दिलं। अवेलेबल करून घे ना मग। अवेलेबल कसं काय करू, आपला दूधवाला रात्री येईल ना। ते पण हे इकडं बटर आहे। बटर नाही, पनीर येते। पनीर आहे। पनीर आहे आणि पनीर मी आता असं कापून घेणार आहे। मला बटर वाटते, पण माखन चोरी करताना श्रीकृष्ण भगवान त्याच्यासारखं पूर्ण। छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पनीर मी तेलात परतून घेतलं आणि ही टोमॅटो आणि कांद्यांची पेस्ट आहे। कांदे आणि टोमॅटोला छान असं तेल सुटलंय आता। तर त्याच्यात आपण जो मसाला होता ना, त्याच्यात पाणी टाकलेलं होतं ते आपण त्याच्यात टाकून घेतलं, थोडंसं फिरवून घेतलं आणि लगेच त्याच्यामध्ये आपण जे हलकेसे ब्राऊन असे करून घेतलेले पनीर होते ना, ते पनीरचे तुकडे आपण याच्यामध्ये सोडून दिले आणि त्याच्यानंतर मी हे टाकून घेतले मटर। तर आता तयार आहे मस्त मटर आणि पनीरची भाजी, सोबतच भात आहे, पराठे केले होते, कांदा, पापड आणि खूप छान लागते ही अशी रेडीमेड मसाल्याची भाजी। एकदा ट्राय करून बघा। close till I get up. Time is barely. आता वाजले
आहेत 10:15 आणि हे ऑफिसमधून आले. त्याच्यानंतर आमचे मस्त जेवण वगैरे झाले आणि काय स्वयंपाक बनवला होता मी शेअर केलंच आहे तुमच्यासोबत. आणि आता आम्ही केक कटिंग करून घेतो आहे. हा मी मार्केटमधून छोटासा केक आणला होता तुमच्यासाठी. छोटंसं सेलिब्रेशन करतोय आम्ही, जास्त काही डेकोरेशन वगैरे असं काही नाही. हे बघा, आणि माझ्या मुलाने माझ्यासाठी बलून फुगवले. सगळे बलून आहे ना केशव त्यांनी फुलवले. तुम्हाला त्यांना दाखवलं मी आधी. थँक्यू केशव. मम्मीने आणले पण मला गिफ्ट दे. चला आता खोलायचं. आमच्या सगळ्यांकडून त्यांच्यासाठी हे छोटंसं गिफ्ट आहे. बोलून बघा. थँक्यू. हे पप्पा ही तू. पप्पा तुम्ही किती लकी आहे. गुड नाईट. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. आपल्या युट्यूब फॅमिलीने सगळ्यांनी तुम्हाला विश केलेलं आहे हॅपी बर्थडे दादा असं म्हणून. त्यांना सगळ्यांना काय म्हणाल तुम्ही? धन्यवाद तुमचं, खूप खूप मी आभारी आहे. मला विश केलं होतं. धन्यवाद. आणि सगळेजण वेट करताय की आपली घराची जागा किती आहे काय आहे. तो व्हिडिओ कधी देणार आहे तुम्ही सगळ्यांना? सुट्टीच्या दिवशी करू आपण. परत काही जण म्हणताय तुमचं लग्न कसं जमलं काय जमलं, तो पण व्हिडिओ शूट करायचा आहे पण त्यांना वेळच नाहीये. काय करायचं आता? सुट्ट्या राहते तेव्हा बघू आपण. ठीक आहे, चालेल चालेल. थँक्यू. तर आता वाजले आहेत रात्रीचे 10:30 आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते आणि आपण अजून एका छानशा ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.